नमस्कार. आपण ठरल्याप्रमाणे आजच्या विषयाला सुरुवात करणार आहोत. कोविड-19 आणि आयुर्वेद असा आपला विषय आहे. शक्यतो दोन भागामध्ये आपण हा विषय पूर्ण करायचा प्रयत्न करूयात आणि 30 ते 35 मिनिटापेक्षा जास्त मी घेणार नाही तुमचा, कारण आता दुपारची वेळ आहे आणि किती जण त्याच्यामध्ये इंटरेस्टेड आहेत माहिती नाही मला. जरी हा प्रश्न तुमच्याकडनंच आलेला असला तरी सुद्धा अनेक दिवस अनेक प्रकारच्या चर्चा या संदर्भात आपण ऐकतोय. तुम्हाला विद्यापीठाचे पण वेगळे वेगळे सेमिनार त्या संदर्भात आहेत, तर थोडासा वेगळ्या परिप्रेक्ष्यातून या विषयाकडे पाहता येईल का असा माझा प्रयत्न आहे. कोरोना आणि आयुर्वेद असा विषय जो तुमच्याकडून आला त्याची पार्श्वभूमी थोडक्यात आपण पाहूया. मुळात या विषयाकडे बघताना आपला एक मर्यादित उद्देश असा असणार आहे की आयुर्वेद म्हणून या सगळ्या विषयाकडे आपण काय म्हणून बघायचं, कसं बघायचं आणि कसा विचार करायचा मुख्य म्हणजे असा प्रश्न आहे. कारण त्याच्या मागे एक प्रमुख असं आहे की अनेक वेबिनार्स मधून किंवा अनेक सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरून हा विषय वेगळ्या वेगळ्या पद्धतीने चर्चेला गेलेला आहे. जवळजवळ आज वर्ष 1.25 वर्ष झालेलं आहे या विषयावर वेगळ्या वेगळ्या चर्चा, वेगळी वेगळी मतं निरनिराळ्या तज्ज्ञ लोकांकडनं आपण मांडताना पाहतो आहोत. आणि ही सगळी मतं ऐकताना एक प्रकारचं कन्फ्युजन तुमच्याच काय पण कधी कधी आमच्या पण मनामध्ये क्रिएट होत असतं. आणि हे कन्फ्युजन किंवा हा जो एक प्रकारचा संभ्रम आहे हा टाळण्याच्या दृष्टिकोनातून थोडस या विषयावर आपण चिंतन करावं आणि ते तुमच्यासमोर मांडावं असा विषय आहे. तर मुळामध्ये अनेक व्याधी किंवा अनेक एपिडेमिक्स अनेक पॅन्डेमिक्स आतापर्यंत येऊन गेले, ह्या सगळ्याच्या तुलनेमध्ये कोविड-19 याचं वेगळं पण काय याच्यावर आधी आपण दृष्टिक्षेप टाकणं गरजेचं आहे. मुद्दा असा आहे की अनेक लोक अशी आपल्याला म्हणताना दिसत आहेत की आमच्या आयुष्यामध्ये आम्ही असला प्रकार कधी पाहिलेला नव्हता. आणि ही स्वाभाविक गोष्ट आहे. मी माझ्या आयुष्याचं जरी सांगायचं म्हटलं तरी ते गेली 43 वर्ष मी अशा प्रकारचं वातावरण, सगळी लोक मास्क लावून हिंडतायत, लॉकडाऊन पूर्णपणे झालेलं आहे, कुठं बाहेर फिरायची आपल्याला मुभा नाहीये किंवा कोणत्याही प्रकारचं स्वातंत्र्य आपल्याकडे नाहीये, अशा प्रकारची या 43 वर्षात मी तरी कधी अनुभवलेला नव्हता विषय. नॅचरली असा अनेक लोकांचा अनुभव आहे की हे जे काही घडतं आहे हे पूर्णपणे वेगळं, अभूतपूर्व किंवा ज्याला अनप्रेसिडेंटेड म्हणतात अशा प्रकारचं वातावरण आपल्या सगळ्या भोवती सध्या आहे. याचं वैशिष्ट्य आणखीन एक असं सांगता येईल आपल्याला, ते म्हणजे याचा संक्रमणाचा जो दर आहे तो इतका फास्ट आहे किंवा इतका तीव्र आहे, इतक्या त्वरेनं त्याचं संक्रमण पसरत आहे. त्याच्यामुळे ती काळजीमध्ये टाकणारी गोष्ट आहे सगळ्यांच्या दृष्टिकोनातून. तसं इन्फेक्टिव्हिटी रेट जो आहे किंवा पॉझिटिव्हिटी रेट जो आहे तो खूप जास्त आहे, प्रचंड आहे. दुसऱ्या बाजूला असंही म्हटलं जातं की त्याचा मृत्यूदर कमी आहे. आता काही लोकांना हा विरोधाभास वाटेल की आपण एकीकडे म्हणतोय की मृत्यूदर कमी आहे पण रोज आपण डेथ बघतोय. आता असंही लोक म्हणतायत की त्या डॉक्युमेंटेड किंवा त्या कळवलेल्या आकडे ऍक्च्युली त्याच्यापेक्षा जास्त आहेत. पण याचा जरी विचार केला तरी आज भारतामध्ये 3,500 ते 4,000 आसपास रोज डेथ्स होत आहेत. मग या डेथ्स कमी म्हणायच्या का जास्त म्हणायच्या? तर किती लोक इन्फेक्ट होत आहेत, किती लोकांना संक्रमण होत आहे याचा विचार जर केला तर त्या तुलनेमध्ये किती डेथ्स होत आहेत किंवा डेथ्सचं प्रमाण जर आपण बघितलं, मृत्यूदर बघितला तर तो निश्चित कमी आहे हे मान्य करायला लागेल. 1.10 याच्या आसपास तुम्ही जर ऑफिशियल वेबसाईट जर बघितली भारत सरकारची तर त्याच्यामध्ये मिनिस्ट्री ऑफ हेल्थ अँड फॅमिली वेलफेअर, तर त्याच्यावर तुम्हाला दिसेल की भारताचा जो मृत्यूदर आहे तो 1.10 आहे. हा तसा तुलनेने कमी आहे परंतु त्याचा संक्रमणाचा दर इतका प्रचंड आहे किंवा रोज जर तुमचे 4-4 लाख लोक हे इन्फेक्ट होत असतील तर त्याचा 1% सुद्धा 4,000 येणार आहे.
तर त्यामुळं त्या तुलनेमध्ये ही काळजीची गोष्ट आहे की जरी मृत्यूदर हा इतर व्याधींच्या तुलनेमध्ये कमी असला तरी संक्रमणाचा दर हा अधिक असल्यामुळं काही पटीत असल्यामुळं मृत्यू पण खूप होताना दिसतंय. त्यामुळे ही एक काळजीची गोष्ट आहे. त्यामुळं आपल्याला या विषयाचा विचार करणं गांभीर्याने विचार करणं क्रमप्राप्त आहे. दुसरी गोष्ट अशी की मागचं जे कोविडचं सिच्युएशन होतं त्याच्यापेक्षा याच्यामधला वेगळेपण एक असं जाणवतं की हायपॉक्सिया जो आहे याच्यामुळे होणारा तो कमीच होत नाही. म्हणजे आपण खरं तर आजचं लेक्चर सुरू करताना आपल्या सगळ्यांच्या प्रिय असणाऱ्या आदरणीय अशा डॉक्टर मंजिरी कुलकर्णी मॅडम यांना श्रद्धांजली देऊन हा आपलं सेशन सुरू करायला हवं होतं पण अनवधानानं माझ्याकडनं ते राहून गेलं. पण कुलकर्णी मॅडमचा जरी आपण विषय बघितला तर आम्ही जे काही त्यांना पूर्ण 10 दिवस फॉलो करत होतो तर त्यांचा हायपॉक्सिया कमीच होत नव्हता. आणि अनेक उदाहरणं अशी तुम्हाला पाहायला मिळतील की हायपॉक्सिया लोकांचा कमीच होत नाहीये आणि मग डेथ ही कोविडमुळे होती का ऑक्सिजन इन्सफिशियन्सीमुळे होतीये. हा थोडासा वेगळा विषय आहे पुन्हा चर्चेचा. पण ऑक्सिजन इन्सफिशियन्सी असणं किंवा हायपॉक्सिया असणं हा एक ह्याच्यातला महत्वाचा मुद्दा आहे की ज्याच्यावर विचार करणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे नो एक्झॅक्टली नोन प्रोटोकॉल. आज या क्षणाला कुणीही छाती ठोकपणे असं सांगू शकत नाही की अमुक अमुक एक ट्रीटमेंट जर दिली तर हा पूर्णपणे नामशेष होतो. दावे कितीही लोकांकडनं कितीही जरी केले गेले असले तरी सुद्धा छाती ठोकपणे असं सांगता येणार नाही की आम्ही ही लाईन ऑफ ट्रीटमेंट देतोय आम्ही हा प्रोटोकॉल देतोय आणि याच्या नंतर पेशंट 100% बरा होणार. सगळे पेशंट म्हणजे 100% क्युअरच्या दृष्टिकोनातून मी बोलतोय. थोडक्यात कुठलाही एक्झॅक्टली नोन प्रोटोकॉल त्याच्यासाठी नाहीये आणि याच्यामध्ये सगळ्या पॅथींच्या तज्ज्ञांमध्ये मतभेद आहे. आपण आयुर्वेदाचा अभ्यास करताना पुष्कळ वेळा असं म्हणतो की आयुर्वेदामध्ये खूपच मतमतांतर आहे आणि त्याच्यामुळे अनेक लोक आयुर्वेदाचा अनुनय करत नाहीत आणि मग ते मॉडर्न मेडिसिनच्या मागे जातात. पण कोविडचा विषय पाहताना हे प्रकर्षाने जाणवतंय की ज्या पद्धतीने आयुर्वेदामध्ये तुम्हाला मतमतांतर आढळतील किंबहुना त्याच्यापेक्षा अधिक प्रमाणामध्ये जास्त मतमतांतर ही आधुनिक शास्त्रामध्ये सुद्धा या विषयाला धरून कळीन आपण आता आपल्याला पाहायला मिळतात. आणि सगळी लोक त्यांच्या त्यांच्या क्षेत्रातली स्टॉलवर्ड्स आहेत, मोठी लोक आहेत, तरी सुद्धा त्यांच्यामध्ये मतभेद आहेत. आपण दुसरा पार्ट जो पाहणार आहोत त्याच्यामध्ये याही विषयाचा परामर्श घेणार आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हायली अनप्रेडिक्टेबिलिटी या रोगाची जी आहे की तुम्ही प्रेडिक्ट करू शकता की काय होणार आहे पुढे. एखादा रुग्ण आहे की तो इतक्या इझिली अगदी 22-25 पर्यंत सुद्धा HRCT स्कोअर असलेले रुग्ण तुम्हाला बरे झालेले मिळतील. मग ते अगदी 101 वर्षाच्या आजीनं कोरोनावर मात केली असे आपण न्यूज आपण ऐकलेले आहेत आणि कोमॉर्बिडिटी असलेले 20 पेक्षा जास्त स्कोअर असलेले लोक पण आउट आलेत. आणि काही लोक असे पण आहेत की ज्यांचा स्कोअर खूप कमी होता, त्यांना कोणत्याही कोमॉर्बिडिटी नव्हत्या, वॅक्सिनचा सुद्धा एक शॉट त्यांचा झालेला होता, तरी देखील त्यांची डेथ झाली. थोडक्यात खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्हरायटी याच्यामध्ये आहे, व्हेरियाबिलिटी आहे आणि प्रेडिक्शन कोणतंही याच्यामध्ये करता येत नाही. म्हणजे कोविडच्या विषयाकडे आपण पाहणं आणि ते गांभीर्याने पाहणं आवश्यक का आहे तर एक साधारणत हे इतके महत्वाचे मुद्दे आहेत की त्याचा संक्रमण अतिशय तीव्र होत आहे, खूप फास्ट होत आहे, त्याच्यानंतर मृत्यू दर जरी कमी असला तरी संक्रमण दर जास्त असल्यामुळे मृत्यू खूप जास्त होताना दिसत आहे. ऑक्सिजन इन्सफिशियन्सीचा मुद्दा आहे, त्याच्यानंतर प्रोटोकॉलशी संबंधित अडचणी आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे अनप्रेडिक्टेबल. त्यामुळे मग आपण ह्या विषयाचा विचार करणं क्रमप्राप्त ठरतं का तर निश्चित ठरतं. त्यामुळे आपण या कोविडचा आयुर्वेदाच्या चष्म्यातून विचार करणार आहोत आणि तो 2 भागांमध्ये आपण करायचा प्रयत्न करणार आहोत. आजच्या भागामध्ये आपण आयुर्वेद म्हणून कोविडचा कसा विचार करायचा याचा आपण परामर्श घेणार आहोत आणि उद्याचा जो भाग असणार आहे त्या भागामध्ये आपण ॲलोपॅथी कोविडबद्दल काय सांगतं आणि त्या ज्या काही घटना त्याच्यामध्ये घडतात किंवा त्या सिच्युएशन्स किंवा त्या अवस्था निर्माण होतात त्याचा आपण आपल्या आयुर्वेदामधून कसा विचार करायचा, म्हणजे एक आयुर्वेद म्हणून त्याच्याकडे कसं पाहायचं आणि आधुनिक विज्ञानाने जे त्याचं वर्णन केलंय किंवा त्यातल्या काही संप्राप्तीतल्या किंवा पॅथोजेनेसिसच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्याचा आपण आयुर्वेद म्हणून कसा विचार करायचा, अशा 2 भागामध्ये आपण ह्या कोविड आणि आयुर्वेदचं आपण विवेचन करणार आहोत. आता ज्या वेळेला आपण आयुर्वेद म्हणून या विषयाकडे बघतो, कोणत्याही प्रकारचा एपिडेमिक असेल किंवा पॅन्डेमिक असेल
तर स्वाभाविकपणे आपण जनपदोध्वंस असं त्याचं वर्णन करतो. आता जनपदोध्वंस हा जो विकार आहे किंवा ही जी काही टर्म आयुर्वेदात सांगितलेली आहे तर ती नावाप्रमाणे आहे. जनपद म्हणजे वस्ती किंवा लोकॅलिटी आहे, कम्युनिटी आहे, आणि याचा विध्वंस किंवा उद्ध्वंस होतो म्हणून त्याला आपण जनपदोध्वंस असं म्हणतो. प्राधान्यानं आपल्याला जनपदोध्वंसाचा विचार करायला लागणार आहे. आणि आज आपण जर आपल्या सभोवताली पाहिलं तर अक्षरशः जनपद उद्ध्वस्त झालेली पाहायला मिळतात. आपण टीव्हीवर खूप वेगळ्या वेगळ्या न्यूज बघतो की एका दिवशी 15-15, 20-20 बॉडी त्या स्मशानामध्ये पुढच्या सगळ्या त्या आवृत्ती गोष्टींसाठी आलेल्या. म्हणजे खऱ्या अर्थानं असं आपल्याला म्हणता येईल की जनपदोध्वंसाचं जे वर्णन आयुर्वेदामध्ये केलेलं आहे ते सत्य होताना आपल्याला कोविडच्या पार्श्वभूमीवर आपल्याला हे जाणवतं. म्हणजे याला आपण जनपदोध्वंस असं म्हणू शकतो का तर 100% हा जनपदोध्वंस आहे. आता जनपदोध्वंस म्हणजे कुठला एक विकार आहे का हो? तर नाहीये. मुळात जनपदोध्वंसासारखा विकार वर्णन करायची आवश्यकता का पडली? तर साधारणतः आपल्याकडे अनेक व्याधी वर्णन केलेले आहेत आणि त्या प्रत्येक व्याधीच एक निदान पंचक आहे, हेतू आहेत, त्याची विशिष्ट पूर्वरूप आहेत, लक्षणं आहेत, तर त्याच्यामध्ये उपशय अनुपशय वर्णन केलं आहे, त्याची संप्राप्ती वर्णन केली आहे आणि मग त्याची चिकित्सा वर्णन केली. म्हणजे जनपदोध्वंसामध्ये असं काही घडतंय का की एक कुठला तरी विकार आहे त्याला जनपदोध्वंस म्हणायचं किंवा त्याच्यामुळे जनपद ती उद्ध्वस्त होत आहेत का? तर असं नाहीये. जनपदोध्वंस हा काही कुठला एक विकार नाहीये. त्याच्या पाठीमागची भूमिका ही आहे शास्त्रकर्त्यांची की अनेक लोक एकसारखी लक्षणं घेऊन आजारी पडत आहेत आणि त्याच्यामुळं जनपदोध्वंस होत आहे, त्याला त्यांनी जनपदोध्वंस म्हणतात. म्हणजे कधी डायरिया असेल, कधी श्वास असेल, कधी ज्वर असेल, कधी आणखी काही असेल, कोणताही विकार असू शकतो की ज्याच्यामुळे जनपदांना एकाच वेळी अनेक लोकांना ग्रासलं जाऊ शकतं आणि त्यांच्यावर मृत्यू भय निर्माण होऊ शकतं, या सगळ्याला त्यांनी जनपदोध्वंस म्हटलं. पण त्या जनपदोध्वंसाचा कोणताही एक विकार नाही, तर त्यांच्यामध्ये लक्षण समुच्चय जो दिसून येतो तो साधारणत सारखा आहे. मग नॅचरली आहे की जर लक्षण समुच्चय सारखा आहे तर त्याची कारणं पण सारखी असली पाहिजेत. आणि म्हणून मग त्यांनी चार महत्वाचे विषय असे सांगितले की ज्यांच्यामध्ये अडचण आल्यानंतर जनपदोध्वंस होऊ शकतो आणि ती म्हणजे वायू, जल, देश आणि काल. की जे साधारणतः त्या विभागामध्ये राहणारे, त्या लोकॅलिटीमध्ये राहणारे, त्या कम्युनिटीमध्ये राहणारे लोकांकडनं एक सारख्या वायूचं सेवन केलं जाते, एक प्रकारच्या जलाचं सेवन केलं जाते, एक प्रकारच्या देशामध्ये ते राहत आहेत किंवा तो काळ त्यांचा कॉमन आहे, या सगळ्यांचा हेतू म्हणून विचार जनपदोध्वंसामध्ये केला गेलेला आहे. म्हणजे आपण खाणं जरी आपलं वेगळं वेगळं असलं किंवा आपलं राहणीमान जरी वेगळं वेगळं असलं, आता कोविडनी कोणत्याही प्रकारचा भेदभाव केलेला नाहीये. तो गरीबातल्या गरीब लोकांपासून श्रीमंतातल्या श्रीमंत लोकांपर्यंत सगळ्यांना झालेला आहे. बरं, डेथ होणं सुद्धा असं बऱ्याचदा होतं ना की जे श्रीमंत लोक आहेत तर त्यांच्याकडं सगळ्या प्रकारची सुखसाधनं असतात, त्यामुळे ती खूप मोठ्या मोठ्या हॉस्पिटल्सला अफोर्ड करू शकतात, मग ती ह्याच्यातून वाचली असंही म्हणू शकत नाहीये. तर खूप मोठी मोठी लोक जी आहेत ती ह्याच्यामध्ये मृत्युमुखी पडलेली आहे असंही आपण बघितलंय. इनफॅक्ट असं पण आहे की काही खूप पैसेवाले लोक आहेत पण ज्यांना बेड उपलब्ध होत नाहीये. आता थोडक्यात कोविडने सगळे भेदभाव नष्ट केलेले, सगळ्यांना हा ग्रासणारा आहे आणि त्याचं कारण असं की वायू, जल, देश आणि काल या गोष्टी कॉमन आहे. बाकीचे आपण जे एरवी आपण दुष्यम देशम बलम कालम अनलम प्रकृतीम वया हा जो विषय म्हणतो, त्यात देश जरी असला तरी बाकीचे अन्य जे विषय आहेत ते प्रत्येकाचे इंडिव्हिज्युअली स्वतंत्र असतात. पण जनपदोध्वंसामध्ये मात्र हे जे चार विषय आहेत सगळ्यांमध्ये कॉमन आहेत आणि त्यांचा त्यांनी हेतू म्हणून विचार केलेला आहे. आणि ह्या हेतूंचं सगळ्यांच्याकडून सेवन झालेलं असल्यामुळं ही लोक, अनेक लोक एका वेळेला सारख्या प्रकारच्या लक्षण समुच्चयाने आजारी पडतात. तर मग आता साधारणतः आपल्याला या व्याधीचा जर विचार करायचा असेल तर याच्यामध्ये आत्ता असं म्हटलं जायचं की ड्रॉपलेटमुळे हा इन्फेक्शन स्प्रेड होता, आता म्हणतात की एअरबॉर इन्फेक्शन आहे किंवा ट्रान्समिशन जे आहे ते एअरबॉर नाही. याच्या पाठीमागे लॅन्सेटमध्ये 10 वेगळ्या वेगळ्या विषयांचा त्यांनी स्टडी पण केला आणि रिसर्च पब्लिश पण केला आहे. की जी दोन लोक शेजारच्या हॉटेलमधल्या शेजारच्या रूम मध्ये राहणारी, की ज्यांचा एकमेकांशी काहीही संपर्क आलेला नाहीये, तर एकामुळे दुसरा इन्फेक्ट होतो. याचं कारण असं की ड्रॉपलेटचा कुठेही संपर्क आलेला नाहीये पण
इवन सर्फेस ट्रान्समिशन खूप निग्लिजिबल आहे असं आता लोकांचं म्हणणं आहे. एअरबॉर्न ट्रान्समिशन वाढायला लागलेलं आहे. मे बी व्हायरस हा लाईटर झालेला असेल, म्युटेट झाल्यामुळे त्याचं वजन कमी झालेलं असेल, हवेमध्ये तो पूर्वी जितका वेळ राहायचा त्याच्यापेक्षा अधिक काळ आता राहत असेल आणि त्याच्यामुळं ट्रान्समिशन एअरबॉर्न त्याचं होत असेल. पण आताचा विषय करताना तो आहे की एअरबॉर्न ट्रान्समिशन त्याच्यामध्ये होत आहे. मग आपण लक्षणं जर बघितली कोविडची तर ती साधारणतः ज्वर आहे, कास आहे, प्रतिशय आहे, श्वास आहे, अग्निमांद्य आहे, बॉडी एक आहे, अंगमर्द आहे, खूप मोठ्या प्रमाणामध्ये अंगमर्द लोकांना जाणवतो. त्याच्यानंतर पुढच्या स्टेजमध्ये घ्राण नाश आहे, अरुची आहे किंवा रुची नाश आहे, अशा प्रकारची लक्षणं. आणि मग नंतर कोविडची लक्षणं असणं किंवा कोविडला जो औषधोपचार केला जातो त्याची लक्षणं असणं असं पण थोडंफार काही ठिकाणी आपल्याला दिसायला दिसून येतं. पण मुद्दा असा आहे की हा जो प्राधान्याने विचार जो केलेला त्याच्यामध्ये श्वास आणि ज्वर या दोन व्याधींचा विचार केलेला. मध्यंतरी नाशिकचं जे आयुर्वेद व्यासपीठ आहे तर त्यांनी एक खूप सुंदर या विषयावरच एक क्लिनिकल मीटिंग ऑर्गनाईज केली होती. वैद्य सुदर्शन बच्छाव जे आहेत पुण्याचे तर त्यांची ती मीटिंग होती. अनफॉर्च्युनेटली मला ती सगळी अटेंड नाही करता आली, पण त्यातला काही भाग जो माझ्यापर्यंत पोहोचला तर त्यांनी प्राधान्याने ज्वर म्हणून या विषयाकडे घेतले. काही लोक असे आहेत की जे श्वास या चष्म्यातून या विषयाकडे बघतात. मी त्याच्यावर येणार आहे की आपण काय म्हणून त्याचा विचार करायचा. तर साधारणतः ज्वर आणि श्वास या दोन प्रमुख व्याधींमध्ये हा फिरताना आपल्याला दिसतोय. आता असं पण आपल्याला दिसतं की श्वासाच्या लक्षणामध्ये ज्वर आहे किंवा ज्वराच्या लक्षणामध्ये श्वास आहे. उदाहरणार्थ आपण तमक श्वासाच्या दोन अवस्था जर बघितल्या तर त्याच्यामध्ये संतमक आणि प्रतमक ह्या ज्या दोन जलमूर्छा परितस्य विद्यात प्रतमकम तुकम असं त्यांनी म्हटलेलं आहे की त्यामध्ये ज्वराचा जर काही अंतर्भाव असेल किंवा अनुबंध असेल तर थोडक्यात एका व्याधीमध्ये दुसरा व्याधी लक्षण स्वरूपात निर्माण होत असतो का तर असतो, किंवा त्यावेळेला तो व्याधी नसतो तर त्या व्याधीचं ते लक्षण असतं. आणि याचा भेद आयुर्वेदाने व्यवस्थितरित्या सांगितलेला आहे की याला व्याधी म्हणायचं. ज्वराला तुम्ही व्याधी म्हणणार आहात की ज्वराला लक्षण म्हणणार आहात, तर मग तुम्हाला त्याच्या निदान पंचकाचा पूर्ण अभ्यास करायला लागेल की हेतू कोणते घडलेले आहेत, पूर्वरूप काय तुम्हाला दिसली होती, रूप तुम्हाला काय दिसली होती. उदाहरणार्थ ज्यावेळेला आपण ज्वर म्हणतो त्यावेळेला एक लक्षणत्रयी असणं महत्वाचं आहे. स्वेदावरोधा संतापा सर्वांग ग्रहणम तथा, ही लक्षणत्रयी आहे म्हणजे तो ज्वर आहे. पण जर असं नसताना जर फक्त ज्वरोष्मा आहे किंवा देहोष्मा वाढलेला आहे तर त्याला तुम्ही ज्वर म्हणणार का, तर त्या ठिकाणी ज्वर नसून व्याधी नसून ज्वर हे लक्षण आहे. मग तुम्ही म्हणाल की एकाच प्रकारचे लक्षण समुच्चय अनेक लोकांमध्ये आहे असं एका ठिकाणी आपण म्हणतो आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा मग ज्वर हा व्याधी आहे का लक्षण आहे किंवा मग श्वास व्याधी आहे का लक्षण आहे ह्याच्यामधलं डिफरन्शिएशन कसं करायचं. तर हे करताना तुम्हाला ज्यावेळेला रुग्ण तुम्ही तपासणी करता त्यावेळेला तुमच्या समोर जो रुग्ण आहे त्याचं निदान पंचक केल्याशिवाय तुम्हाला निदान करणं शक्य होत नाही म्हणजे निदान या ठिकाणी डायग्नोसिस म्हणून. तर तुम्हाला समोर आलेला रुग्ण जो आहे त्याचं निदान पंचक त्याची कुंडली मांडावीच लागेल आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला लक्षात येईल याच्यामध्ये हेतू कोणते होते, पूर्वरोग काय दिसली होती या रुग्णामध्ये आणि मग याचं निदान मी काय केलं आणि मग मी चिकित्सा काय केली असा तुम्हाला विचार करायला लागेल. दुसरी गोष्ट प्रत्यात्मनियत लक्षण कोणतं आहे. मी वर्गात नेहमी शिकवताना ही गोष्ट सांगतो की प्रत्यात्मनियत लक्षण कोणतं आहे व्याधीचं, त्याच्यावर व्याधी कोणता आहे हे आपल्याकडे ठरत असतं आणि त्या लक्षणाला आपण कितपत महत्व द्यायचं हे त्याच्यावर ठरत असतं. तर याच्याशिवाय हा व्याधी होऊच शकत नाही. उदाहरणार्थ प्रमेयाकडे जर आपण बघितलं तर प्रकर्षेण प्रभूतम प्रचुरम वारंवार मेहती मृत्यू त्यागम करोती अस्मिन रोगे सब प्रमेय इति स्मृता. प्रमेहामध्ये अशा प्रकारची मूत्र प्रवृत्ती होणं हे प्रधान लक्षण आहे, ब्लड शुगर वाढणं हे त्याचं लक्षण नाही. म्हणजे प्रत्यात्मनियत लक्षण कोणते आहे तर प्रकर्षण प्रभूत किंवा प्रचुर म्हणजे क्वांटिटी वाईज पण आणि फ्रिक्वेन्सी वाईज पण दोन्ही प्रकाराने मूत्रप्रवृत्ती अधिक प्रमाणात होणं आवश्यक असतं तर त्याला आपण प्रमेय म्हणत असतो. त्यामुळे ज्वर जर त्याला म्हणायचं असेल तर त्याच्यामध्ये स्वेदावरोधा सर्वांग ग्रहण तथा संतापा म्हणजे त्याला फीवर आलेला पाहिजे, टेम्परेचर वाढलेलं असलं पाहिजे, स्वेद व स्रोतस बंद झालेली असली पाहिजे, त्यामुळे घाम येत नाहीये रुग्णाला आणि अंगमर्दे सर्वांग ग्रहण आहे. ह्या तीन गोष्टी जर अवश्यम भावी असतील तर तुम्ही त्याला ज्वर म्हणा, अदरवाईज त्याला ज्वर हे लक्षण म्हणून असू शकतं.
मग तुम्ही म्हणाल असं असू शकतं का हो की कॉझेटिव्ह फॅक्टर जर इथं समजा सार्स कोरोना व्हायरस 2 ज्याला आपण म्हटलेलं आहे तर हा जर कॉझेटिव्ह ऑर्गॅनिझम आहे किंवा कॉझेटिव्ह फॅक्टर या व्याधीचा आहे तर हा वेगळी वेगळी लक्षणं वेगळ्या वेगळ्या रुग्णांमध्ये निर्माण करू शकेल का किंवा थोडस धाडसाने असं म्हणू शकतो आपण की वेगळी वेगळी व्याधी निर्माण करू शकेल का की कॉझेटिव्ह फॅक्टर हा एक जर व्हायरस मानला आपण तर वातव्याधीमधलं एक सूत्र आपण इथं आधाराला घेऊ शकतो की प्रत्येकम स्थान दृश्यादी क्रिया वैशिष्ट्य माचरे मुळात वातव्याधीमध्ये वात हा एकच असून सुद्धा पॉझिटिव्ह फॅक्टर एकच असून सुद्धा वेगळे वेगळे विकार निर्माण करतोय कशाच्या अनुषंगाने तर स्थान आणि दृश्यादीच्या अनुषंगाने मग असं असू शकेल का हो की पॉझिटिव्ह ऑर्गॅनिझम जो आहे कोविड जो आहे तो रुग्णाच्या शरीरामध्ये प्रवेश त्यांनी केलेला आहे पण त्या रुग्णामध्ये ख वैगुण्य काय आहे किंवा त्याची प्रकृती कोणती आहे आणि दृश्य कोणतं तिथे आहे याला अनुसरून एखाद्यामध्ये ज्वर निर्माण झाला एखाद्यामध्ये श्वास निर्माण झाला एखाद्यामध्ये कास निर्माण झाला एखाद्यामध्ये प्रतिक्षय निर्माण झाला एखाद्यामध्ये काहीच निर्माण झालं नाही तो असिम्प्टोमॅटिक राहिला हे होऊ शकतं का तर 100% होऊ शकतं ही गोष्ट थोडक्यात तुम्हाला काय पद्धतीचा लक्षण समुच्चय आहे त्याचं निदान पंचक काय आहे याची चौकट आखल्याशिवाय त्याच्यावर शिक्का नाही मारता येणार की हा हा प्रकारचा व्याधी आहे म्हणून तसं जर नसतं ना तर तुम्हाला असं दिसलंच नसतं की 80% लोकांमध्ये काही लक्षणं नाही आहेत आता आपण त्याला म्हणतो की प्रतिकार शक्तीचा संबंध आहे किंवा इम्युनिटी एखाद्यामध्ये जास्त आहे एखाद्यामध्ये कमी आहे त्याच्यामुळे काही लोकांमध्ये लक्षणं दिसतात काही लोकांमध्ये दिसत नाहीत बरं दिसताना सुद्धा प्रत्येक पेशंटमध्ये मायल्जी असतो का असं काही नाही काही पेशंटमध्ये श्वास किंवा शॉर्टनेस ऑफ ब्रीथ हे लक्षण मोठ्या प्रमाणात दिसतं काही लोकांमध्ये फिवर जास्त दिसतो पुन्हा त्याला असं म्हणतो आपण ते उद्याच्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत की सायटोकाईन स्टॉर्म डेव्हलप व्हायची शक्यता असते काही लोकांमध्ये मग त्याच्यामध्ये फिवरच कमी येत नाही मग टॅकिकार्डिया खूप जास्त प्रमाणामध्ये आढळतो वेगवेगळी अवस्था निर्माण होतो आता या एकाच व्याधीतल्या वेगळ्या वेगळ्या अवस्था म्हणून तुम्ही त्याच्याकडे पहा किंवा वेगळे वेगळे व्याधी म्हणून तुमच्याकडे तुम्ही त्याच्याकडे पहा पण याचा वेगळा वेगळा विचार करणं गरजेचं आहे ॲलोपॅथी काय करतं की तीन स्टेज त्यांनी केल्या की एक माइल्ड स्टेज आहे एक मॉडरेट स्टेज आहे आणि एक सिव्हिअर स्टेज आहे मग तुम्ही त्याला तीन स्तरांवर विचार करा किंवा तीन व्याधी वेगळे आहेत म्हणून विचार करा किंवा अवस्था तीन वेगळ्या आहेत विचार करा पण या प्रत्येक अवस्थेचा विचार करताना एक गोष्ट आपल्याकडे जी शास्त्र म्हणून आपल्याला सांगितलेली आहे की चैव जयेत दोषम जर तुम्ही त्याला सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जिंकू शकला तर तुम्ही त्याला लभंतीतेन उत्तरागती म्हणजे त्याला पुढची अवस्था किंवा पुढची गती प्राप्त होणार नाही म्हणजे त्याला अलीकडच्याच अवस्थेमध्ये आपण टॅकल करू शकतो का आणि म्हणून ज्वर चिकित्सा करतानाची सूत्र किंवा चिकित्सेचं जी प्राधान्याने तीन वेगळ्या वेगळ्या चिकित्सा सांगितलेल्या आहेत की ज्वरात उल्लंघनम कुर्या ज्वर मध्ये दुपाचनम ज्वरांते विरचनम म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये लंगन द्या त्याच्यानंतर पाचन द्या त्याच्यानंतर तुम्ही त्याला विरेचन करा आता अनेक लोकांचा असा अनुभव आहे पहा की जर आयुर्वेद चिकित्सेची जर सुरुवातीपासून जोड जर दिली तर अनेक रुग्ण जे आहेत ते पुढच्या अवस्थेमध्ये गेलेच नाहीत आता त्याला एकदम एक्सटेन्सिव्ह वास्ट प्रमाणामध्ये रिसर्च करण्याची आवश्यकता आहे 4 किंवा 5 केसेस केल्या 10 केसेस केल्या आणि मग मी माझं मत मांडलं असं म्हणू शकत नाही आपण आणि जोपर्यंत तुमच्याकडं पेशंट्सचा डाटा अवेलेबल होत नाही तोपर्यंत तुमच्या कोणत्याही बोलण्याला तसा अर्थ नसतो आपल्याला आयुर्वेदात पण हे सांगितलेलं आहे की प्रत्यक्ष दृष्ट कर्मसा याचा अर्थ मी रुग्ण बघून त्याच्यावर चिकित्सा करून मग जर मत मांडली तर ती जास्त ग्राही आहेत कारण मी पेशंट्सवर ऑलरेडी काम केलेलं आहे आणि ऍज ऑन डेट कुणाकडेच असा परफेक्ट डाटा अवेलेबल नाहीये की जो आहे हा पार्ट पार्ट मध्ये उपलब्ध झालेला वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रीटमेंट दिल्या गेलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे उपलब्ध झालेला डाटा हा वेगळा वेगळा असल्यामुळं आपल्याला एकच प्रकारचा सोर्स त्याच्या पाठीमागे आहे असं म्हणता येणार नाहीये त्याच्यामुळं आता विचार करताना आपल्याला असंच करायला लागेल की आपल्या समोर रुग्ण जो येतो आहे तो काय लक्षण समुच्चय घेऊन येतो आहे आणि मग त्याला आपण मग अशी एक बोलताना गोष्ट दिली राहिली अनेक वैद्यांचं इव्हन काही मॉडर्न मेडिसिनच्या लोकांचं असं म्हणणं आहे की विरेचन जर झालं तर लवकर इन्फेक्शन कंट्रोलमध्ये येतं आता विरेचनाचा विषय आपल्याकडे येतो ज्वरांते विरेचन नाशिकला ज्या वेळेला शिकत होतो त्यावेळेला तिथे खूप चर्चा ह्या ऐकलेल्या होत्या की टायफॉइडचा ज्या वेळेला पेशंट तुमच्याकडे येतो त्यावेळेला विडाल पॉझिटिव्ह घेऊन येतो त्यावेळेला ऑलरेडी 1 आठवडा उलटून गेलेला असतो आणि मग तरुण ज्वर जो आहे त्याचे 7 दिवस संपलेले आहेत त्यामुळे त्या काळात जर त्याला एरंडेल दिलं मग ते 30 ml 50 ml त्या रुग्णाच्या प्रकृतीनुसार आणि त्याला एक
तीन पाच सात साधारणतः लूज मोशन जर झाल्या, विरेचन झाले, त्याला जुलाब झाले, तर पेशंटचा फिवर पटकन कंट्रोलमध्ये येतो आणि पुन्हा त्याला त्रास होत नाही. कोविडच्याही बाबतीत अनेक लोकांनी हे अनुभवलेलं आहे की जर विरेचन प्रॉपर झालं तर पेशंटला पुढचा त्रास होत नाही. इनफॅक्ट माझ्या एक परिचित वैद्य आहेत, त्यांच्या घरातल्या चार जणांना कोविडचं इन्फेक्शन झालं, तर तिघांचाही त्यांनी आयुर्वेदिक औषधं सुरुवातीच्या अवस्थेमध्ये दिली, तर तिघा जणांना थोडीशी कृष्णवर्णीय पण द्रवमल प्रवृत्तीचे दोन तीन वेग तिघांना आले आणि तिघही नॉर्मल झाले. एक व्यक्ती घरातली अशी आहे की त्यांना या पद्धतीचं विरेचन झालेलं नाहीये आणि ते आता सध्या ऍडमिट आहेत, थोडेसे गंभीर त्यांची प्रकृती आहे आता. म्हणजे ह्या चार केसेसवरून किंवा अन्य काही वैद्यांच्या म्हणण्यावरून असं ठामपणे आपल्याला म्हणता येणार नाही की विरेचनाचा त्याच्यात विचार करणं आवश्यक आहे का नाही, पण विचारांची दिशा आपली कोणत्या मार्गाने आपण जायला पाहिजे हे नक्की कळवणारी आहे किंवा सांगणारी आहे. थोडक्यामध्ये प्राधान्याने ह्याच्यात ज्वराचा विचार करणं आणि आध्यक ज्या वेळेला पुढच्या अवस्थेमध्ये रुग्ण जातो त्यावेळेला उपद्रव स्वरूपात निर्माण होणारा श्वास, असं जर याचं एक आपण चौकट ऐकली तर आखली तर ती जास्त संयुक्तिक ठरेल. अर्थात मी वैयक्तिक ऍज ऑन डेट एकाही कोविड पेशंटला औषध दिलेलं नाही, त्यामुळे मी जे तुम्हाला मगाशी सांगितलं ते मला स्वतःला पण लागवे की अनलेस अँड अंटिल आय ट्रीट फ्यू पेशंट्स, आता आपलं तीन चार दिवसामध्ये कोविड हॉस्पिटल सुरू होत आहे, त्यावेळेला मे बी मला ती संधी मिळेल काही पेशंट्सवर आयुर्वेदिक ट्रीटमेंट करायची, होप सो. पण अनलेस अँड अंटिल तुम्ही कन्फर्मली असं सांगू शकत नाही की या बाबतीत तुम्ही याला हेच म्हटलं पाहिजे. पण आपण जी काही रुग्ण आजारी पडताना बघतोय, त्यांची लक्षणं बघतो आहे, जे आपल्यापर्यंत रिपोर्ट सगळे येत आहेत, त्याच्या आधारे आपण असं नक्की म्हणू शकतो की चिकित्सा सुरू करताना ज्वराची चिकित्सा सुरू करावी आणि ज्वरामध्ये सुद्धा सुरुवातीला शक्य होईल तेवढं लघ्वशन स्वरूपी म्हणा किंवा फक्त त्याला पाणी देऊन लंघनावर ठेवणं, त्याच्यानंतर पाचन चिकित्सा देणं आणि शक्य झालं तर नंतर विरेचन त्याला देणं, ही एक चिकित्सेची दिशा त्याच्यामध्ये ठेवायला नक्कीच हरकत नाही. आणि यालाही पार करून काही रुग्ण ज्या वेळेला पुढच्या अवस्थेमध्ये जातात आणि ज्या वेळेला पेशंटला शॉर्टनेस ऑफ ब्रेथ हे जास्त प्रमाणात जाणवतो, श्वास ही लक्षण जास्त प्रमाणात जाणवतो, त्यावेळेला त्या अवस्थेची चिकित्सा करणं, श्वासाची चिकित्सा करणं असा एक विचार किंवा असा एक प्रोटोकॉल आपल्या समोर चिकित्सेचा असू शकतो. दुसरी गोष्ट अशी पण आहे की सुरुवातीपासूनच काही लोकांचं असं म्हणणं आहे की अग्रेसिव्ह आयुर्वेदिक चिकित्सा जर फर्स्ट स्टार्ट ऑफ द ट्रीटमेंट जर आपण सुरू करू शकलो तर कदाचित पुढच्या अवस्थेमध्ये पेशंट जात नाहीयेत, तर असाही काही लोकांनी विचार मांडलाय. म्हणजे थोडक्यात ज्वराला अविरोधी असेल अशी चिकित्सा पण थोडीशी अग्रेसिव्ह अशा स्वरूपातली चिकित्सा जर आपण पहिल्यापासून सुरू करू शकलो तर आपण याला नक्की याच्या पुढच्या अवस्थांना आळा घालू शकतो, असं अनेक जाणकार वैद्यांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळं साधारणतः जी कल्प आहेत की ज्याचा आपण विचार करू शकतो त्याचं इलॅबोरेशन आपण उद्याच्या लेक्चरमध्ये करणार आहोत, पण साधारणतः आता ज्या पद्धतीची चिकित्सा दिली जाते कोविडसाठी तर त्याच्यामध्ये महासुदर्शनाचा वापर केलेला आहे, घनवटी स्वरूपात काही जण करतायत, काढा या स्वरूपात काही जण करतायत, त्रिभुवन कीर्तीचा विचार खूप जणांनी केलेला आहे. गुरुची या विषयावर तर मी उद्या पुष्कळ बोलेन, पण गुरुचीचाही पण खूप वापर अगदी त्याला तर बऱ्याच लोकांनी म्हणजे अगदी त्या रामदेव बाबांपासून ते अनेक लोकांनी गुरुची बद्दल बरंच वर्णन केलेलं आहे. त्याच्यानंतर कल्पांच्या बाबतीत जर विचार केला प्रामुख्याने म्हणजे गुरुची असल्यामुळे संशमनिवटी किंवा गुरुची घनवटी याचा विचार केला गेलेला आहे आणि कल्पांच्या बाबतीत जर विचार केला तर सीतोपलादी चूर्ण आहे, त्याच्यानंतर सुवर्णसूत्रशेखराचा विचार केलेला आहे, महालक्ष्मी विलासाचा विचार केलेला आहे, श्वासका चिंतामणी शेवटच्या अवस्थेमध्ये काही वैद्यांनी सांगितलेले आहे, मल्ल सिंदूर किंवा समीर पन्नगाचा विचार काही लोकांनी प्रशस्त मांडलेला आहे. तर थोडक्यात ही सगळी जी सुवर्णसूत्रशेखर हे आपल्याला माहिती आहे की मुळात सुवर्णसूत्रशेखर म्हणणं तसं चूक आहे कारण सूत्रशेखराच्या पाठामध्ये सुवर्ण असतंच, पण हल्ली त्याच्या किमतीमुळं काही जण सुवर्णविरहित सूत्रशेखर पण बनवतात आणि प्रॉपरली ते बनवून विकतात सुद्धा, त्याच्यामुळे सूत्रशेखर आणि सुवर्णसूत्रशेखर असे त्याचे दोन भेद ऍक्च्युली आता झालेले आहेत. पण सुवर्णसूत्रशेखर हे प्राधान्यानं पित्तप्रधान संप्राप्ती असताना विशेषतः रसगत ज्या वेळेला पित्त होतं त्यावेळेला ज्वरासाठी केलं जाणारं हे सगळं चिकित्सेचं विशेषतः ज्या वेळेला भ्रमप्रधानता असते आणि हातापायाची रसरस असते किंवा आम्ल पित्ताची पण लक्षणं असतात अशा सगळ्या अवस्थांचा एकत्रीकरण ज्या वेळेला असतं त्यावेळेला त्या अवस्थेमध्ये सुवर्णसूत्रशेखराचा खूप चांगला वापर होतो. पण महालक्ष्मी विलास झालं किंवा कफकुठार रस झालं, इवन
आता मी म्हणालो समीरपन्नक झालं किंवा मलसिंधू झालं, श्वासकास चिंतामणी झाली, ही साधारणतः सगळी श्वासामध्ये वेगळ्या वेगळ्या अवस्थेमध्ये श्वासाच्या काम करणारी औषधं आहेत. इथे एक गोष्ट नक्की आहे की आपण अर्थात उद्या याचे जास्त विवेचन करणार आहोत की आपल्याकडे काही औषधं उत्तेजक म्हणून सांगितलेली आहेत, काही शामक म्हणून सांगितलेली आहेत. त्यावेळेला आपल्याला हे आत नक्की पाहिजे की मला आता इथे शमन करणं गरजेचं आहे का, मला इथे उत्तेजना देण्याची आवश्यकता आहे, याचं नक्की आपल्याला याचं गांभीर्य असल्याशिवाय, या अवस्थांचं किंवा माहिती कल्पाची असल्याशिवाय असा कोणत्याही प्रकारचे कल्प वापरणं थोडस अवघड असतं. आता सध्या कोविडची सिच्युएशनच अशी की ज्याला मी अत्यधिक अवस्था म्हणतो किंवा ही अत्यधिकच सिच्युएशन सगळ्यांसमोर आलेली, त्याच्यामुळे आपण प्रोटोकॉल करणं वगैरे असले विचार करतो. अदरवाईज आपल्याला आयुर्वेदामध्ये ही गोष्ट बसू शकते का आयुर्वेदाच्या चष्म्यामध्ये की कुठल्या एखाद्या व्याधीचा ट्रीटमेंट प्रोटोकॉल बनवणं, तर हे असू शकत नाही कारण आपल्या दृष्टीनं प्रत्येक रुग्ण हा वेगळा आहे आणि ह्या प्रत्येक रुग्णाचं आपण विवेचन त्याचं म्हणजे त्याच्या प्रकृतीपासून सगळ्या घटकांचं परीक्षण करून मग त्याचं निदान पंचकाचं परीक्षण करून आणि मग आपण त्याला चिकित्सा देत असतो. त्याच्यामध्ये सुद्धा आपण अनुपान किंवा डोसेस हे वेगळे वेगळे वेगळ्या रुग्णांमध्ये देत असतो. पण आता हे करायचा वेळ नाहीये, आपल्याला एक प्रकारचा ट्रीटमेंट प्रोटोकॉल ठरवावा लागणार आहे. तर तो थोडं आयुर्वेदाच्या मतांच्या विरोधी असणारी जरी गोष्ट असली तरी आताची सिच्युएशन अशी आहे की याचा विचार प्रत्येक वैद्याला करायला लागणार आहे आणि म्हणून बऱ्याच जणांकडून ही गोष्ट झालेली. इवन आपल्या आयुष मिनिस्ट्रीने सुद्धा एक प्रोटोकॉल आपल्याला माइल्ड केसेससाठी, काही प्रमाणात मॉडरेट केसेससाठी आणि प्रिव्हेन्शन म्हणून किंवा पोस्ट कोविड सिच्युएशन मध्ये म्हणून दिला गेलेला आहे त्यांच्याकडून. तर हे करण्यामागे उद्देश हाच आहे की इतक्या मोठ्या प्रमाणावर आपण लोकांपर्यंत पोहोचू शकायचा एकमेव तो मार्ग आहे की तुम्ही अशा प्रकारचा प्रोटोकॉल जाहीर करून जर वेबसाईटवर अपलोड केला तर तो त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतो. थोडक्यात या सगळ्या आजच्या विवेचनाचं जे सार आहे, तर त्याचा मुख्य मुद्दा असा आहे की कोविडचा विचार का आपण एवढा मोठा करायचा, तर त्याचे एक चार पाच फॅक्टर मी सुरुवातीच्या ह्याच्यामध्ये सांगितले. त्याच्यानंतर साधारणत वैद्यांमध्ये ज्या पद्धतीची चर्चा असते त्याच्यानुसार ज्वर आणि श्वास या दोन व्याधींचा प्राधान्याने विचार त्याच्यामध्ये केलेला आहे. त्याही पुढे जाऊन असं आपल्याला म्हणता येऊ शकतं की ज्वराचा विचार करून नंतरच्या काळामध्ये उपद्रव स्वरूपात निर्माण झालेली श्वासाची अवस्था असा त्याच्याकडे बघायला हरकत नाही. आणि याच्यामध्ये आपल्याला मी आता ज्या काही 7-8 कल्पांचं विवेचन केलं या कल्पांची रचना त्याच्यामध्ये करायला हरकत नाही. साधारणतः ही चौकट कोविडची असायला हरकत नाहीये. आता हे करताना तारतम्यांनी रुग्ण वेगळा वेगळा काही आला तर त्याच्यानुसार वेगळे वेगळे निर्णय घ्यायला लागतात, चिकित्सा करायला लागतात, पण साधारणतः ह्या पद्धतीचा विचार करायला हरकत नाही. आता आपण तसा अर्धा तास उठून गेलेला आहे, पण पुढचं जे लेक्चर आपण पार्ट टू जो घेणार आहे याच्यामध्ये ऍक्च्युअली मॉडर्न सायन्सेस काय म्हणतं या कोविडला आणि आपण जे आता कल्पांचं ज्या वर्णन ऐकलं किंवा ज्यांचं आपण आता कल्पांची नावं ऐकली याचा त्याच्यामध्ये कसा कसा उपयोग होऊ शकतो, किंवा आपण अगदी पहिल्यापासून गुडचीपासून जरी सुरू केलं किंवा सध्या आता वर्ल्ड वाईड कुरकुमिनचा खूप चांगला त्याच्यावर रिसर्च ग्लोबली होताना दिसतोय, याचा काय म्हणून विचार केला गेलेला आहे आणि तो आपण कोविडमध्ये संप्राप्ती भंगाच्या दृष्टीने त्याचा कसा विचार करता येऊ शकतो याचं विवेचन आपण पुढच्या लेक्चरमध्ये करणार आहोत. तर मला वाटतं की इथपर्यंत ठीक आहे. ज्या लोकांना असं वाटतं की त्यांना लेक्चर ऐकायला हवं होतं पण त्यांना ऐकायला मिळालं नाही, त्यांच्यासाठी आपण हे लेक्चर युट्यूबच्या चॅनलवर अपलोड करणार आहोत, त्याची लिंक मी नंतर पाठवून देईन. याच्यानंतरही जर काही शंका असतील तर तुम्ही मला पर्सनली किंवा आपल्या ग्रुपवर सुद्धा शेअर करू शकता. थँक्यू.